ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण सगळ्यांना, पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आजच्या या 4थ्या अध्यायामध्ये. खूप मनापासून स्वागत आहे. थोडीशी उजळणी 3ऱ्या अध्यायाची, जिथे आपण बघितलं मग अर्जुन म्हणतोय की एकम वद, ज्या अर्जुनाचा विषाद, की अर्जुन हा विषण्ण झालेला आहे, शस्त्र ठेवून दिलेली आहेत, युद्ध करायचं नाहीये, ज्ञानाला सुरुवात झाली आहे, भगवंतांनी ज्ञानाचा खजिना उघडलेला आहे आणि भगवंत ज्ञान देत आहेत, ते ज्ञान आत्मसात करण्यासाठी अर्जुन तयार आहे. कारण अर्जुनाने सांगितलंय कार्पण्य दोषोपहत स्वभावः पृच्छामि त्वां धर्म समूढचेतः यच्छ्रेयस्या निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहं शाधि मां त्वां प्रपन्नम्. त्या शिष्याने आधीच मान्य केलेलं आहे आणि आपल्या गुरूंना ते विचारतायत. त्याच्यामुळे आधीच अर्जुनाने मान्य करून तो आत्मसात करायला, की जे ज्ञान घ्यायचे ते मला तुम्ही गुरु आहात, मला सांगा, तुम्ही निश्चित काय ते सांगा. म्हणून कालच्या या अध्यायात एकम वद, की मग त्याग की कर्म, की हे ज्ञान भगवंत देत आहेत, मग तू शरीर नाही तू आत्मा आहेस, हे ज्ञान मिळतंय, मग हे ज्ञान घेऊन मी त्याग करावा की मग भगवंतांच्या सेवेमध्ये कर्म करावं, कारण ते पाप मानलं जात नाहीये. मग मी निश्चित काय करू, मी जर त्याग करून कर्म संन्यास करू का मी कर्म योग. म्हणून कर्म संन्यासापेक्षा कर्मयोग, जो उद्याच्याही अध्यायात आपल्याला सांगायचंय. म्हणून या कर्मयोगावरती आपण आहोत. आणि हे कर्म कसं हवंय, तर निष्काम कर्म हवं. ती फळं भगवंतांना अर्पण करायची आहेत. सकाम कर्म, जी फळं आपण भोगतोय आणि मग त्या फळांच्या बंधनामध्ये सुद्धा अडकतोय, कर्म बंधनामध्ये पण अडकतोय. आणि म्हणून भगवंत म्हणतायत निष्काम कर्मयोग. कर्मयोग, जे कर्म भगवंतांशी जोडलं जातं तो कर्मयोग. आणि म्हणून कर्मकांड ते कर्मयोग. ज्या प्रतापरुद्र राजाला आपण बघितलं की मग कशा प्रकारे भगवंतांच्या सेवेमध्ये आल्यावर की झाडू हातात घेऊन सुद्धा तिथे रस्ता झाडायला सुरुवात केलेली आहे. कारण कुठल्याही प्रकारचं मी राजा आहे, मी ते कसं करू नाही, भगवंतांच्या सेवेमध्ये. आणि म्हणूनच इतक्या जो राजा भौतिक विषयांमध्ये अडकलेला होता आणि भौतिक जगामध्ये असताना चैतन्य महाप्रभूंनी नाकारलेलं दर्शन, निश्चितच चैतन्य महाप्रभू ते दृश्य बघून जेव्हा प्रत्यक्ष राजाने हातात झाडू घेऊन झाडायला सुरुवात केलेली असते आणि भगवंतांच्या सेवेमध्ये हे कर्म केलं जात असतं, निष्काम पद्धतीने ते कर्म केलं जातं, म्हणून ते कर्मयोग. आणि म्हणूनच भगवंत अर्जुनाला सांगतायत की तू सामान्यांसाठी जर आदर्श व्यक्ती बनायचं असेल तर निश्चितच त्या आदर्श व्यक्तीचं अनुसरण केलं पाहिजे. अनुकरण नाही, कॉपी नाही करायची आहे, त्यांची प्रेरणा घ्यायची आहे, त्यांच्या उपदेशांवर चालायचं आहे, पावलावर पाऊल ठेवायचंय, पण कुठली कॉपी नाही करायची.
म्हणून ज्या भगवंतांनी गोवर्धन पर्वत उचलून धरलेला आहे आपण नाही धरू शकत हो. 1 मिनिट कुठली गोष्ट धरून उभरायला सांगितलं करंगळीवर तर धरू शकाल का हो? नाही. जसं शिवांचं उदाहरण दिलं आहे, प्रभू शिवांचं की ज्यांनी विष प्राशन केलेलं आहे समुद्र मंथनाच्या वेळी, एक थेंब जरी घेतला तरी मनुष्य मरण पावेल. मग कुठला क्लेम करतोय की ज्या दैवी शक्ती आणि मी देव आहे, मी भगवंतांच्या बरोबरीने, हे सगळं जे मायावादी तर्कवादी, कारण ज्ञानाअभावी जे बोलतंय ते आजही आपण जाणणार आहोत अज्ञानाने. मग माणूस जे आहे ते ज्ञान घ्यायचंय. मग हे ज्ञान जसं म्हटलं की मग पाप मानलं जाणार नाही. कर्म पाप मानलं जाणार नाही. कधी मानलं नाही जाणार? जेव्हा ते भगवंतांच्या सेवेमध्ये केलेलं असतं. पण म्हणून प्रत्येक गोष्ट जर तुम्ही तशी म्हणालात तर नाही. ते गुरु, साधू आणि शास्त्र याला पडताळून केलेलं कर्म असतं. आणि म्हणून मग त्या कर्मयोगाला, त्या निष्काम कर्माला, मगच ते कर्म त्या पापापासून मुक्त झालेलं असतं आणि ते भगवंतांच्या सेवेमध्ये असतं. मेधा माताजी, मी तुम्हाला को होस्ट करते. येस. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आपल्या बरोबर सुनैना माताजी पण आहेत. माताजी, तुम्ही आणि दोघीही वाचलत तरी चालेल. सुनैना माताजी वाचतील, एकदा तुम्ही वाचा. नक्की सेवा द्या दोघींनी. आनंद आहे. हरे कृष्ण माताजी. धन्यवाद. हरे कृष्ण. तर म्हणून असा हा कर्मयोग आपण बघतो आहोत, जिथे आदर्श व्यक्ती, मग तिचं अनुसरण करायचं आहे आणि सगळं सांगतायत भगवंत. मग सगळं की सगळ्या गोष्टींचं ज्ञान दिलं जात आहे. पण हे सगळं असून कुठेतरी का त्या पापामध्ये मनुष्य ओढला जातो? कारण कुठेतरी ती काम वासना. मग ज्याप्रमाणे अग्नीला धुराने, ज्या गर्भाला वारेने आणि ज्या आरशाला धुळीने आच्छादलंय, तसा हा जो जीवात्मा आहे ना, तो या मोह मायेने आच्छादला गेलाय. आणि त्रिगुणांचा प्रभाव आहे, जे काही आहे त्या या त्रिगुणांच्या प्रभावाखाली हा मनुष्य या मोहमायेमध्ये जगतो आहे. आणि कशाची मोहमाया? तर काम, क्रोध, लोभ, मोह, मद मोह मत्सर षड्रिपू आहेत हे. आणि त्याच्यापैकी काम, क्रोध, लोभ, त्याच्या खाली मनुष्य कठपुतलीप्रमाणे नाचतोय त्याच्यावर. आणि म्हणूनच हा सर्वात मोठा शत्रू आहे काम वासना. ज्या दुसऱ्याही अध्यायात आपण बघितलं की कुठेतरी ती आसक्ती कधी काम वासनेत जाते आणि कधी क्रोधात आणि कधी त्या बुद्धीचा नाश करते आणि मग अधःपतनाला मनुष्य घसरतोय खाली. पण त्या घसरण्याकडे तरी लक्ष आहे, तेवढीच सत्सद विवेक बुद्धीच जागृत नाहीये, कारण त्या बुद्धीचा नाश झालेला आहे. आणि म्हणून मग अतिशय मोठा शत्रू याचा अंधकार, म्हणजे हा ज्या अज्ञान रूपी अंधकाराचा कुठेतरी या ज्ञानाच्या शस्त्राने वध करायचा आहे. आणि म्हणून हा ज्ञानयोगाचा जो आहे आपण घेणार आहोत, हा ज्ञानयोगाला सुरुवात झालेलीच आहे. परंतु मग हे ज्ञान काय घ्यायचंय अजून? तर कृष्णाबद्दल अतींद्रिय ज्ञान. मग हे जे भगवद्गीतेचं ज्ञान आपण घेतो आहे, हे ज्ञान याही आधी दिलं गेलं होतं, त्याचा इतिहास जाणायचा आहे. आणि मग भगवंतांनी किती सुंदर प्रकारे, की मग ज्यांना या मार्गामध्ये भगवंतांनी सगळ्यांना स्वीकारले हो. भगवंत नाही लादत आहेत कोणावरही स्वतःला, परंतु भगवंत खूप सोपं करूनही देत आहेत, सुलभ करून देत आहेत मार्ग. कारण तशा प्रकारे जर डायरेक्ट, मग जे भक्त आहेत ते नक्कीच या सेवेमध्ये येत आहेत, पण जे नाही येऊ शकत आहेत त्यांच्यासाठी वर्णाश्रम पद्धती आहे. मग ज्या वर्ण आणि आश्रम, म्हणजे गुणकर्माने भगवंतांनी, की मग प्रत्येक जण आपलं कर्म, विहित कर्म भगवंतांना अर्पण करून भगवंतांच्या स्वभावाची प्राप्ती आणि भगवत धामाच्या मार्गावरती स्वतःला मार्गस्थ करू शकतो. आणि मग खूप सुंदर असे श्लोक आहेत आजच्या अध्यायामध्ये. जन्म कर्मच्या मे दिव्य, ज्याने या जन्माला आणि कर्माला, मग भगवंत जन्म घेतायत का कसे आहेत भगवंत, काय आहेत भगवंतांना जाणण्यासाठी आपल्याला आजच्या अध्यायात आपल्याला भगवंतांना जाणायचं आहे. मग भगवंतांचा जन्म आणि कर्म हे ज्यांनी जाणलेलं आहे ते निश्चितच भगवत धामाची प्राप्ती करतील. आणि हे दिव्य ज्ञान कशा प्रकारे प्राप्त करायचं आहे, आणि या पारंपरिक मग भगवंत प्रत्यक्ष स्वतःच्या उदाहरणासह काय सांगतायत हेही आपल्याला जाणायचंय. तद्विधी प्रणिपातीन. मग हे सगळं ज्ञान कसं घ्यायचंय? प्रत्यक्ष भगवंत सांदीपनी ऋषींच्या आश्रमात राहून स्वतः ज्ञान ग्रहण करतायत. आणि हे भगवंत प्रत्यक्ष स्वतःच्या उदाहरणांनी, की ज्या गोवर्धन पर्वताचं उदाहरण देऊन अनुसरण करायचंय भगवंतांचं,
आणि भगवंत आपलं कर्म, म्हणूनच भगवंतांनी स्वतःच्या उदाहरणांनी हे सांगितलेलं आहे की एक आदर्श व्यक्ती, की भगवंतही स्वतःच्या कर्माला चुकत नाही येत नाही, तर या अराजकता माजली असती, कुठेतरी शांततेचा विनाश झाला असता. परंतु भगवंत स्वतःचं कर्म, स्वतःचं विहित कर्म ही योग्य पद्धतीने करताय आणि त्याप्रमाणे भगवंतांनी ही विभागणीही केलेली आहे. तर आजच्या अध्यायात आपल्याला हे ज्ञान घ्यायचंय. मग हे ज्ञान जे आहे, हे जे भगवद्गीतेतून आपण ज्ञान घ्यायला सुरुवात केलेली आहे, या भगवद्गीतेचा इतिहासही आहे की हेच ज्ञान अनेक वर्षांपूर्वी भगवंतांनी सूर्यदेव विवस्वानांना दिलेलं. आणि म्हणून भगवंत सांगतायत या इतिहास सांगताना, श्री भगवान वाच इमं विवस्वते योगम प्रोक्तवानहमव्ययम् विवस्वानमनवे प्राह मनुरिक्ष्वाकवे ब्रवीत. हरे कृष्ण. सुनैना माताजी तुम्ही वाचा एकदा. मेधा माताजी वाचली. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मी योगाचे अविनाशी शास्त्र सूर्यदेव विवस्वान यांना दिले होते आणि विवस्वानने ते मानवजातीचे पिता मनु यांना सांगितले होते आणि मनुने ते इक्ष्वाकुला सांगितले होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून हे जे ज्ञान आहे, हे भगवद्गीतेचं ज्ञान भगवान श्रीकृष्णांनी हे अविनाशी शास्त्र सूर्यदेव विवस्वानांना अनेक वर्षांपूर्वी, मग ते वैदिक गणित पण आपल्याला जाणून घ्यायचंय, सूर्यदेव विवस्वानांना हे ज्ञान दिलं होतं. त्यानंतर सूर्यदेव विवस्वानांनी आपले पुत्र मनु, जे मानव जातीचे पिता आहेत, त्यांना हे ज्ञान दिलं. आणि मग मनुंनी हे ज्ञान आपले पुत्र इक्ष्वाकू, जे रघुकुलाचे मूळ आहेत, जे रामचंद्रांच्या प्रभू रामचंद्रांच्या कुळातले आहेत, आणि त्या इक्ष्वाकू महाराजांना हे ज्ञान दिलं होतं. त्यानंतर काय झालं पण, एवं परंपरा प्राप्तम इमं राजर्षयो विदुः सकाले नेह महता योगे नष्टः परंतप. हरे कृष्ण. मेधा माताजी. हरे कृष्ण माताजी. याप्रमाणे हे परमश्रेष्ठ विज्ञान गुरु शिष्य परंपरेद्वारे प्राप्त करण्यात आले आणि राजर्षींनी ते त्याच पद्धतीने जाणून घेतले. पण काळाच्या ओघामध्ये ही परंपरा खंडित झाली आणि म्हणून हे विज्ञान आपल्या यथार्थ रूपात लुप्त झाल्याप्रमाणे दिसते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की हे परमश्रेष्ठ विज्ञान गुरु शिष्य ज्या जशी आहे तशी, हे आपण का म्हटलं, कारण गुरु शिष्य परंपरा, मग हे जे ज्ञान आहे हे परंपरेद्वारे आलेले आहे. आणि जी आपण जशी आहे तशी भगवद्गीता आता जी शिकतो आहोत, त्या भगवद्गीतेचं अध्ययन जे करतो आहोत, ही प्रभुपादांनी जशी आहे तशी ते ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. परंतु काय झालं, हेच ज्ञान अनेक वर्षांपूर्वी जरी सांगितलं गेलं होतं, तरी जे सूर्यदेव विवस्वानांनी मनुला सांगितलं आणि मनुंनी इक्ष्वाकुला महाराजांना सांगितलं, परंतु नंतर काय झालं, काळाच्या ओघामध्ये ही परंपरा कुठेतरी खंडित झाली आणि त्यामुळे हे ज्ञान लुप्त झालेलं आहे. म्हणून ते तेव्हापासून आपल्यापर्यंत न पोहोचल्यामुळे द्वापार युगामध्ये पुन्हा भगवंत जेव्हा प्रकट झालेले आहेत, तेव्हा भगवंतांनी हे ज्ञान अर्जुनाला सांगितलेलं आहे. आणि म्हणून मग हे ज्ञान काय, तर भगवंतांचे हे संप्रदाय, ज्या वैष्णवांचा कुठला, तर आपण ब्रह्मगौडीय संप्रदाय आहे. वैष्णव ज्या भगवद्गीतेला आपण जाणतो आहोत, वैष्णव जे आहेत ते ब्रह्मगौडीय संप्रदाय याच्या खाली येतात. आणि मग कुठले संप्रदाय आहेत, तर ब्रह्म संप्रदाय, लक्ष्मी माता लक्ष्मी संप्रदाय, भगवान शिव संप्रदाय आणि कुमार संप्रदाय, असे 4 संप्रदाय आहेत. आणि त्या संप्रदायांच्या खाली मग त्या गुरु परंपरा आहे, जे माधवाचार्य आहेत, रामानुजाचार्य आहेत, विष्णू स्वामी आहेत, निंबार्काचार्य आहेत, असे ते त्या संप्रदायाखाली आहे. आणि त्याप्रमाणे त्या संप्रदायांना खूप खोलात गेलेले नाही आहेत संप्रदायांच्या. प्रभुपादांनी फक्त हे नमूद केलेलं आहे, ही ते जे ज्ञान आहे की कशा प्रकारे ते खंडित झालेलं आहे ज्ञान, आणि मग जो संक्षिप्त स्वरूपात कसे संप्रदाय आणि कुठल्या संप्रदायाखाली वैष्णव समाज आहे, तर ब्रह्मगौडीय संप्रदाय. आणि म्हणून मग आता अर्जुनाला पडलेला प्रश्न, मग हे ज्ञान आलेलं आहे, मग हे ज्ञान कशा प्रकारे, जसं म्हटलं की संप्रदायांनी आहे, मग अर्जुनाला पडलेला प्रश्न खूप साधा होता. अर्जुनाला समज झाला की मग
तेव्हा तुम्ही हे ज्ञान दिलेलं आहे सूर्यदेव विवस्वानांना, मग आता समकालीन कसे? आताही तुम्ही मला हे ज्ञान देताय, तुम्ही तेवढेच कसे आहात? आणि त्यावेळेला ते सत्ययुगामध्ये दिलेलं ज्ञान आहे सूर्यदेव विवस्वानांना. आणि म्हणून हे कुठेतरी आपल्याला कुठेतरी वैदिक गणित तर शिकायचंय, परंतु भगवंतांना जाणायचंय. मग भगवंत सांगतायत की भगवंत स्वतःच्या मुखकमलातून सांगतायत की भगवंत प्रत्यक्ष कसे आहेत, अजन्म आहेत, आध्यात्मिक आहेत. भगवंतांचं शरीर हे आध्यात्मिक, शरीर आणि आत्मा वेगळा नाहीये, ते आध्यात्मिक आहेत. हे स्वतःहून त्यांनी ते प्रकट झालेले आहेत. प्रत्येक युगामध्ये भगवंत प्रकट होत आहेत. मग हे युग कुठली आहेत? तर हे कलियुग, आता जे चालू आहे ते कलियुग. जर पहिल्यापासून आपण बघितलं तर सत्ययुग, त्रेतायुग, द्वापार युग आणि कलियुग. मग याला कसं जाणायचं? जर कलियुगाला एक्स म्हटलं तर द्वापार युग हे 2x आहे, त्रेतायुग हे 3x आहे आणि सत्ययुग हे 5x, म्हणजे त्याच्याही दुप्पट तिप्पट असे जे आहेत. आणि म्हणून मग 4,32,000 इतकी त्या युगांची वर्ष आहे. त्यापैकी कलियुगाची 5,117 वर्ष संपलेली आहे. मग हे सगळी 4 युग मिळून 4 युगांचं एक मन्वंतर आहे. मग 71 अशी दिव्य, मग ही दिव्य युग, मग हे जे संध्यास आणि हे दिव्य युग, 4 युगांचं मिळून दिव्य युग आणि 71 दिव्य युगांचं मन्वंतर, म्हणजे मनुचा तेवढा कालावधी. मग हे सगळं खूप जरा सखोल गणित आहे, फक्त जाणून घ्या. खूप छोट्या प्रमाणात, म्हणजे कुठे संक्षिप्त प्रमाणात सांगण्याचा प्रयत्न आहे. मग इतकी मन्वंतर आणि संध्यास मिळून एक कल्प तयार होतो, जे ब्रह्माचा एक दिवस आहे. आणि मग ब्रह्माचं आयुष्य किती आहे, या सगळ्या गोष्टी त्याला ताडून त्याप्रमाणे ते वैदिक गणित जाणायचं आहे. मग या सगळ्यामध्ये जाणायचं काय आहे, तर 4 युगांचा किती कालावधी आहे आणि या 4 युगांमध्ये कशा प्रकारे भगवंतांनी हे ज्ञान किती वर्षांपूर्वी ही भगवद्गीतेचं हे ज्ञान दिलेलं आहे. मग ब्रह्मदेवांना किती? मग हे ब्रह्मदेवाचं जीवन आहे. सत्ययुग, त्रेतायुग आणि द्वापारयुग मिळून काय, तर आपण जर एक्स धरलं तर 2x, 3x, 5x. मग कशा प्रकारे 5 आणि 3 10, 8 आणि 1 9, अशा प्रकारे हे 9. आणि मग 4 युगांची, म्हणजे 4 युगांची 27 चक्र संपलेली आहेत. हे सगळं थोडंसं कळायला किंचित कठीण जाईल, पण तात्पर्य वाचा, तुम्हाला निश्चितच जाणार तुम्ही. आणि ब्रह्मदेवाचं जीवन किती आहे? मग त्यांचा 1 दिवस आणि 1 रात्र, मग एका दिवसामध्ये सगळ्या सृष्टीचा उत्पत्ती होते आणि एका रात्रीत प्रलय होतो. कशा प्रकारे ते जाणायचंय. मग या भगवद्गीतेला भगवंतांनी किती दशलक्ष वर्षांपूर्वी विवस्वानांना सांगितलेली, तर या 4 युगांची 27 चक्र संपलेली आहेत. 4,32,000. आणि म्हणून कशा प्रकारे सत्ययुग, त्रेतायुग आणि द्वापारयुग, जसं मी म्हटलं की कलियुगाची 5,117 वर्ष संपलेली आहेत. आणि त्यानंतर मग कशा प्रकारे 5 आणि 3 8 आणि 1 9, मग ही 9 × 4,32,000 वर्ष, कलियुगाची 5,117 वर्ष, इतकं सगळं ऍडिशन करून 120 दशलक्ष वर्षांपूर्वी मनूनी ही भगवद्गीता, भगवंतांनी ही भगवद्गीता सूर्यदेव विवस्वानांना सांगितली. कळायला कठीण जात असेल तर तात्पर्य वाचा. मी पुन्हा ही स्लाइड तुम्हाला, हे सगळं शेअर केलं जाणार आहे पीपीटी, आणि तेव्हा पुन्हा तुम्ही हे वाचा, पुन्हा बघा. खूप त्याच्यामध्ये खूप डीप खोलात जाऊ नका, परंतु ज्ञान जाणण्याचं इतकं आहे की किती वर्षांपूर्वी, मग हे ज्ञान किती वर्षांपूर्वी भगवंतांनी सूर्यदेव विवस्वानांना सांगितलंय. आणि मग मनूपर्यंत, मग मनूनी ते इक्ष्वाकूला सांगितलंय, म्हणजेच ते मानव जातीपर्यंत कधी आले. आणि मग त्याला हा रेफरन्स आहे महाभारताच्या शांती पर्व 348.51-52 मध्ये आपण गीतेचा इतिहास खालील प्रमाणे शोधू शकतो. त्रेतायुगौदुचतो त्रेतायुगादौ च ततो विवस्वान मनवे ददौ मनुष्वलोकवृत्यर्थ सुतायेक्ष्वाकवे ददौ इक्ष्वाकूना च कथितो व्याप्य लोकान्वस्थितः. हरे कृष्ण माताजी. सुने ना माताजी? हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. वाचू? हरे कृष्ण. वाचा वाचा. एक तुम्ही वाचा, एक त्या वाचतायत माताजी. हो हो. त्रेतायुगाच्या सहस्रादी प्रारंभी परमात्म्याच्या संबंधांचे शास्त्र विवस्वानने मनूला दिले होते. मनूने मानवजातीचा पिता असल्याचे या पृथ्वी ग्रहांचा राजा महाराजा इक्ष्वाकू याला ते दिले होते.
रघुवंशाचे पूर्वज ज्यामध्ये भगवान रामचंद्र प्रकट झाले, म्हणून भगवद्गीता महाराजा इक्ष्वाकूंच्या काळापासून मानवी समाजात अस्तित्वात होती. हरे कृष्ण. हरे कृष्ण हरे कृष्ण. आणि म्हणून मग त्रेतायुग आणि द्वापारयुग बघा, जसं मी म्हटलं x 2x 3x आणि 4x. जर आपण ते मॅथ्स म्हटलं तर कलियुगाला जर x वर्ष धरली तर त्याच्यापेक्षा डबल ही किती, त्याच्यानंतरचं हे द्वापारयुग x 2x, त्यानंतर त्रेतायुग 3x आणि सत्ययुग 4x. आणि म्हणून मग 4 + 3, 4 आणि 3 7 आणि +2 9, अशी 9 ही वर्ष ही टोटल युगाची आहेत. म्हणून आपण इथे जे गणित बघितलं आधी, जर तुम्ही बघाल म्हणून × 9 केलंय. सत्ययुग, त्रेतायुग आणि द्वापारयुग, 3 आणि 2 5 आणि 2 7, असे मिळून 9, 4 आणि 3 7 +2 9, म्हणजे x 2x 3x आणि 4x. जर x हे कलियुग आहे त्याची फक्त 5117 वर्ष झाली आहेत. त्यानंतरच्या द्वापार युग म्हणजे 2x, त्यानंतरचं द्वापारयुगानंतरचं त्रेतायुग म्हणजे 3x, म्हणून 2 + 3 5 आणि 5 + 4 9, जे सत्ययुग आहे. हे सगळं धरून हे 9 आहे. पण त्याच्यानंतर काय आहे तर त्रेता आणि द्वापार. कारण मानव जातीपर्यंत आली कधी तर जेव्हा मनूने ते इक्ष्वाकूला सांगितलं, आणि म्हणून त्रेतायुगाच्या सुरुवातीला हे गीतेचा उपदेश. आणि म्हणून मग मनूने जे इक्ष्वाकूला सांगितलं, म्हणून मानव जातीपर्यंत कधी आली तर 2x आणि 3x, म्हणून 3 आणि 2 5, 5 म्हणजे फक्त द्वापारयुग आणि त्रेतायुगाला धरलंय. सत्ययुगाची 4x धरलेली नाही. ते तितकं पट आहे, पटीने, म्हणून त्या पटीने, म्हणून 5 पटीने, म्हणून 4,32,000 × 5 ही इतकी 216 लक्ष वर्ष. आणि म्हणून कलियुगाची निघून गेलेली वर्ष जर मिळवली तर टोटल 2 दशलक्ष वर्षांपूर्वी ही भगवद्गीता मानव जातीला सांगितली गेली. थोडंसं कळायला कठीण आहे. मग त्याच्यापुढे मी खूप खोलात गेले नाही. मनूचं जीवन किती आहे, कलियुगाची निघून गेलेली वेळ, मग या 4 युगांची किती चक्र संपली आहेत, 27. त्यानंतर ती मन्वंतर, म्हणजे मन्वंतर तुम्हाला या चार्ट मध्ये तुम्हाला दिसतंय. 4 युगांची दिव्य युग, 4 युग मिळून मग कशा प्रकारे ही मिळून दिव्य युग असेल तर 71 दिव्य युग म्हणून इतकं मन्वंतर होत आहेत. म्हणजे इतकी वर्ष आहेत ही 306 लक्ष वर्ष, दशलक्ष मिलियन, म्हणजे मिलियन दशलक्ष वर्ष. त्याच्यानंतर मग ब्रह्माचा दिवसाला कल्प म्हटलंय. म्हणून ही किती वर्ष तर 4,32,000 वर्ष. आणि त्यानंतर म्हणजे 14 मन्वंतर आणि 15 संध्या, म्हणजे या द्वापार युगाचा आणि कलियुगाचा जो छोटासा काळ आहे त्याला संध्या म्हटलेला आहे. आणि मग हे सगळं मिळून जेव्हा ऍड केलं जातं 311 ट्रिलियन्स, म्हणजे आपण जे म्हणतो ना अरब, 311 अरब वर्ष इतकं जे ब्रह्माचं जीवन आहे. आणि हे जे कॅल्क्युलेशन आहे अशा प्रकारे इथे केलंय. 311 बिलियन्स, म्हणजे या सगळ्याला ऍड करून आणि मग जे ऍडिशन पुढे जातं त्याला ऍड करून मला वाटतं पुढे दाखव. येस, इथे आहे ब्रह्मदेवाचा 1 दिवस 1 तास किती, 1 मिनिट किती आहे, म्हणून ती कथा आहे. त्याच्यामध्ये पृथ्वीवर 1 वर्ष उलटून जातं तेव्हा ब्रह्मदेवाचा 1 सेकंद झालेला असतो. म्हणजे किती अक्षरशः पापणी लवत नाही तर किती कालावधी आहे तो ब्रह्मदेवाचा, तितका काळ. मग हे खूप मोठं प्रपोर्शन आहे. आणि म्हणून हे वैदिक गणित आहे. हे गणित थोडंसं जाणायला कठीण आहे, पण जाणायचं एवढंच आहे की 120 दशलक्ष वर्षांपूर्वी ही भगवद्गीता भगवंतांनी विवस्वानांना सांगितली आणि 2 दशलक्ष वर्षांपूर्वी हे भगवद्गीतेचं ज्ञान मनूनी इक्ष्वाकूला जे दिलं ते मानव जातीपर्यंत आलेलं आहे. परंतु काय झालं, हे सगळं काळाच्या ओघामध्ये हे ज्ञान खंडित झालेलं आहे. ही जी परंपरा होती, जी इक्ष्वाकूपासून परंपरा होती, ती कुठेतरी खंडित झाली आहे आणि हे ज्ञान लुप्त झालेलं आहे. आणि म्हणून मग हे ज्ञान पुन्हा अर्जुनाला भगवंतांनी सांगितलेलं आहे द्वापार युगामध्ये. प्रत्यक्ष भगवंत सांगतायत अर्जुनाला. मग अर्जुनाला भगवंत सांगतायत की कृष्ण कसे दिसतात. मग कृष्णांना जाणायचंय, जसं आपण 3 टप्प्यांमध्ये कृष्णांना जाणलं, ब्रह्म, परमात्मा आणि भगवान. आणि त्याच भगवंतांनी सांगितलेलं आहे की भगवंत हे आध्यात्मिक आहेत, ते प्रकट होत आहेत, ते अजन्म आहेत, ते आध्यात्मिक, म्हणजे त्यांचं शरीर आणि आत्मा हा एकच आहे. आणि ते प्रकट कधी झालेले आहेत तर ते वासुदेवाच्या मनात प्रकट झाले, त्यानंतर देवकी मातेच्या मनामध्ये, आणि तिथून देवकी मातेच्या हृदयातून त्यांनी ते परमात्मा रूपामध्ये
दोघांच्या समोर प्रकट झालेले आहेत, वसुदेव आणि देवकीच्या. आपल्याला आहे का हो आपले पालक निवडायचा हक्क? नाही, कारण आपलं शरीर, आपण भौतिक जगामध्ये आहोत. म्हणून अर्जुनाला भगवंत सांगतायत की तूही त्या काळात होतास, तूही त्या काळामध्ये त्या विवस्वानांना जेव्हा गीता बोलून दाखवलेली, तुलाही त्या काळामध्ये तू जन्माला होतास, त्या जन्माला, पण तुला ते माहिती नाहीये कारण तू भौतिक जगामध्ये आहेस आणि कुठेतरी जे लिमिटेशन्स आहेत सगळ्याला, आणि म्हणून भगवंत सांगतायत की तुला ते आठवत नाही पण मला माहितीये. आणि म्हणून जेव्हा अर्जुनाला भगवंतांनी भगवद्गीता सांगितलीये तेव्हा अर्जुन आणि भगवंतांमध्ये विशेष अंतर नव्हतं. आणि म्हणूनच मग त्या भगवंतांनी स्वतः हे कसं सांगितलेलं आहे, तर अजोपी संयव्ययात्मा भूतानाम ईश्वरोपी सन प्रकृतीम स्वामधिष्ठाय संभवाम्यात्म मायया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. मी जरी अजन्म आहे आणि माझ्या दिव्य शरीराचा कधीच नाश होत नाही आणि मी जरी सर्व प्राणी मात्रांचा ईश्वर आहे, तरी प्रत्येक युगायुगात मी माझ्या मूळ दिव्य रूपात अवतीर्ण होत असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्या वसुदेवांना आणि देवकीला ज्यांच्या पोटी जन्म घ्यायचा होता, ज्यांनी विनंती केली, मग वसुदेवांनी विनंती केली की तुम्ही बालक रूपामध्ये आमच्या पोटी जन्म घ्या, आणि ज्या मनुष्य रूपामध्ये मग ते अवतरलेले आहेत. कृष्णा पुस्तकामध्ये खूप सुंदर कथा आहे, ही भगवंतांची लीला आहे आणि खूप सुंदर प्रकारे वर्णन केलेलं आहे. कृष्णा पुस्तक ज्यांच्याकडे असेल, आपलं वाचन आत्ताच झालेलं आहे कृष्णा पुस्तकाचं, खूप सुंदर अशा लीला आहेत भगवंतांच्या त्याच्यामध्ये. आणि भगवंत प्रत्यक्ष सांगतायत की भगवंत प्रकट होत आहेत, प्रत्येक युगामध्ये भगवंत प्रकट होत आहेत. आणि त्यांचं आध्यात्मिक असं हे शरीर आणि आत्मा हा एकच आहे, तो कधीही नष्ट पावत नाही. आणि प्राणीमात्रांचा ईश्वर आहे. प्रत्येक युगामध्ये भगवंत त्यांच्या मूळ रूपामध्ये प्रकट होत आहेत. म्हणून भगवंत हे अजन्म आहेत. भगवंत प्रकट होत आहेत. ते प्रकट होणं कधी, तर ही भावना कधी प्रकट होतीये, कुठल्या काळी कुठल्या वेळी भगवंत प्रकट होतात, तर ज्या वेळेला धर्माचा ऱ्हास होताना दिसतोय त्यावेळेला भगवंत स्वतःच्या ग्रहावरून, गोलोकावरून इथे प्रकट होत आहेत. आणि ते प्रकट होणंच म्हणजेच ती भावना कधी, तर जेव्हा कंसाने देवकीला तिचे केस धरून मारायला, कारण जी आकाशवाणी झाली की तुला देवकीचा आठवा पुत्र ठार मारणार आहे, ही आकाशवाणी ज्या कंसाने वसुदेव आणि देवकीला रथामधून त्यांचा रथ हाकत होता, सारथ्य करत होता, परंतु जेव्हा देवांनी आकाशवाणी केली तेव्हा त्या आकाशवाणीने थरथरून उठला आणि कंसाने त्या देवकी मातेचे केस धरून तिला मारायला सुरुवात केलेली होती. आणि त्याच वेळेला धर्माचा ऱ्हास झालेला होता आणि भगवंत त्याच क्षणी प्रकट. आणि म्हणून हे प्रकट होण्याचं भगवंत सांगतायत, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जेव्हा जेव्हा आणि जेथे जेथे धर्मचरणाचा ऱ्हास होतो आणि अधर्माचे वर्चस्व होते, त्यावेळी हे भारता मी स्वतः अवतीर्ण होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणून भगवंत म्हणतायत मी स्वतः अवतीर्ण कधी होतो, की ज्या वेळेला धर्माचा ऱ्हास होतो, जर धर्म आचरणाचा, मग कुरुक्षेत्रावर लढाई झाली तिथे काय, धर्माचा ऱ्हास झालेला आहे सगळ्यात. धर्मकोप अक्षरशः ऱ्हास पाहून अधर्माचा प्रकोप झालेला आहे. आणि म्हणूनच अशा वेळेला आता धर्माची पुनर्स्थापना करायची आहे. आणि म्हणूनच भगवंत सांगतात मी कधी अवतीर्ण होतो, परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. भक्तांचा उद्धार करण्याकरिता आणि दृष्टांचा विनाश करण्याकरिता तसेच धर्माची पुनर्स्थापना करण्याकरिता मी स्वतः युगायुगात प्रकट होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून असे भगवंत, आपले भगवंत हे भक्त वत्सल आहे. मग भगवंतांना काय कर्म करण्याची गरज आहे? ज्या कंसाला ठार मारण्यासाठी भगवंत आले नाहीयेत, मग भगवंत प्रकट होण्याची कारण आंतरिक आणि बाह्य अशी दोन कारणं आहेत. आणि म्हणूनच ज्या दुष्टांचा नाश करण्यासाठी तर भगवंत येत आहेत, पण भक्तांचं रक्षण करण्यासाठी, कारण भगवंत भक्त वत्सल आहेत. मग भगवंतांनी एक आज्ञा केली वरुण राजांना की तुम्ही हरिकेन, एखादी तुफान आणा आणि तिथे काही करा, किंवा कुठल्याही आपल्या आज्ञा देऊन की त्या कंसाचा वध करायचे, असे 100 कंस त्याच्यामध्ये मारले जातील अशा त्या वादळामध्ये आणि अशा अनेक कर्मामध्ये. कारण की भगवंतांना प्रत्यक्ष कर्म करायची गरज नाहीये.
परंतु भगवंत भक्तवत्सल आहेत आणि भगवंत प्रत्यक्ष अवतीर्ण होत आहेत. कारण ज्या वसुदेव आणि देवकीच्या पोटी त्यांना जन्म घ्यायचा आहे, ज्या मनुष्य रूपामध्ये त्यांना जन्म घ्यायचा आहे, आणि म्हणूनच भगवंत प्रकट कसे होत आहेत, की मग प्रभुपाद म्हणतात की एकमेकांना विचारू नका की कृष्ण कोण होते आणि कृष्णाबद्दल मग कुठलं काय जाणायचंय किंवा अज्ञानामधून तुम्ही नाही जाणू शकत, त्याबद्दलचं ज्ञान घेऊन मग हे ज्ञान कसं घ्यायचंय. जसं प्रभुपाद म्हणतात की मग प्रभुपाद असं म्हणतात, ही व्यक्ती असं म्हणतीये की हा गुरु असं म्हणतोय, मग प्रभुपाद म्हणतात की मला येऊन विचारा ना प्रत्यक्ष, की मी काय म्हणतोय ते इतरांकडून जाणण्यापेक्षा मला येऊन विचारा. तसं भगवंत प्रत्यक्ष त्यांच्या मुखकमलातून दिलेलं हे ज्ञान आहे. मग तुम्ही तर्क वितर्क करू नका, तर भगवंतांना जाणा. भगवंतांनी ज्या ज्ञानातून, मग हे ज्ञान कसं आलेलं आहे आपल्यापर्यंत, तर गुरु, साधू आणि शास्त्र, एक उत्तम आध्यात्मिक गुरु आपल्याला हेच ज्ञान देऊ शकतो आणि तोच आपल्याला सांगू शकतो कृष्ण काय आहेत आणि कृष्णांचा अवतार काय आहेत, कसे प्रकट झालेले आहेत, जे भक्त वत्सल आहेत, ज्यांना कुठलंही कर्म करायची अशी, म्हणजे भगवंत ऐश्वर्याने, 6 ऐश्वर्याने नटलेले होते, की ज्यांनी जे जे श्रीमंत पण आहेत, जे सौंदर्याने नटलेले आहेत, जे ज्ञानाने परिपूर्ण आहेत, परंतु ते भगवंत स्वतः आपल्या उदाहरणासह, जसं गोवर्धन पर्वताचं सांगितलं, जसं प्रत्येक गोष्ट, मग त्याचप्रमाणे आत्ताही आपल्याला जाणायचं आहे की कशा प्रकारे धर्माची पुनर्स्थापना म्हणून, भक्तांचा उद्धार करण्याकरता, दुष्टांचा विनाश करण्याकरता आणि या धर्माची पुनर्स्थापना करण्याकरता भगवंत प्रत्येक युगामध्ये प्रकट होत आहेत. म्हणजे जे आपण जन्म, जे विष्णूंचे अनेक अवतार, आपण दशावतार बघितले, मग ज्या प्रल्हाद महाराजांचं रक्षण करण्यासाठी त्या खांबातून आधीच नव्हते हो, त्या खांबातून प्रकट झालेले आहेत भगवंत, नरसिंहाच्या रूपामध्ये प्रकट झालेले आहेत. आणि म्हणून प्रत्येक युगामध्ये भगवंत प्रकट होत आहे. सगळ्याची निर्मिती केलेली आहे, सगळं कर्म भगवंत करतायत, परंतु त्यापासून कसे अलिप्त आहेत. सगळ्याच्या भौतिक आणि आध्यात्मिक सगळ्याची निर्मिती केली आहे, या भौतिक जगताची निर्मिती करून त्यापासून भगवंत अलिप्त आहेत. संन्यास हा भगवंतांचं एक ऐश्वर्य आहे, कारण भगवंत त्यापासून अलिप्त आहेत. कुठलाही प्रकारचा प्रभाव नाहीये भगवंतांवर या प्रकृतीचा. आणि म्हणून भगवंत सांगताय, जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो माझ्या जन्माचे आणि कर्माचे दिव्य स्वरूप जाणतो, तो देहत्याग केल्यानंतर या भौतिक जगतात पुन्हा जन्म घेत नाही. तर हे अर्जुना, तो माझ्या शाश्वत धामाची प्राप्ती करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून जो भगवंतांचं हे अजन्मा, की भगवंत प्रकट होत आहेत, हे जन्माचं स्वरूप, आणि हे खूप सुंदर असं हे चित्रामध्ये दाखवलंय, ज्याला दामोदर, मग तुम्हाला दाम उदर, म्हणजे भगवंतांच्या पोटाला ती जी दोरी बांधलेली, आणि ती दोन यांनी फक्त कमी पडत होती, की जिथे जिथे कुठेतरी प्रयत्न, यशोदेचे प्रयत्न आणि भगवंतांची अनुमती, या 2 फुटांनी फक्त ती कमी पडत होती. आणि हा दामोदर महिना, कार्तिक महिना म्हणून असा साजरा केला जातो, जेव्हा भगवंतांना त्या उखळाला बांधलं होतं यशोदा मातेनी. भगवंतांनी खूप नटखटपणा केलेला होता, ही भगवंतांची लीला होती. आणि मग तिथे दाखवलंय की भक्ताचे प्रयत्न आणि भगवंतांची अनुमती, मग भगवंतांची अनुमती होती, म्हणूनच तो दोर भगवंत बांधून घेतात यशोदा मातेकडे. असं सुंदर असं त्याच्यामागचं खूप सुंदर असं ज्ञान आहे त्याच्यामागे. म्हणून हे चित्र बघितल्यावर मला लगेच ते आठवण झाली. आणि त्या दामोदर महिना हा कार्तिक महिना म्हणून खूप सुंदर प्रकारे साजरा केला जातो. अशा या भगवंतांचं जन्माचं आणि कर्माचं रहस्य, मग सगळं कर्म करून भगवंत त्यापासून अलिप्त आहेत, हे जो जाणतो आहे, मग भगवंत ज्या मायावादी आणि तर्कवादी आणि ज्या अज्ञानामध्ये लोक जे बरळतायत किंवा सांगतायत की भगवंत एक मनुष्य रूपामध्ये येतात, पण ते एक शक्ती आहेत, ते फक्त पृथ्वी तलावर येताना मनुष्य रूपात आहेत, पुन्हा एक शक्तीच आहेत, तसं नाही. भगवंत प्रकट होत आहेत आणि या सगळ्या भौतिक आणि आध्यात्मिक जगताची निर्मिती करणारे भगवंत त्याच्यापासून अलिप्त आहेत. त्याचा कुठलाही प्रभाव भगवंतांवर नाहीये, म्हणून त्या कर्मबंधनात भगवंत नाही कुठल्याही अडकलेले आहेत, कारण त्या कर्मांचा भगवंत निष्काम, भगवंत स्वतः निष्काम पद्धतीने ते करतायत. आणि भगवंत म्हणूनच दाखवतात त्या कर्मापासून ते अलिप्त आहेत. आणि म्हणून जो भगवंतांच्या जन्माचं आणि कर्माचं रहस्य, हे दिव्य स्वरूप जो जाणतो आहे, तो निश्चितच हा देह त्याग, भौतिक जगतात पुन्हा परत येणार नाही.
या भौतिक जगतातून जेव्हा हा देह त्यागला जाईल तेव्हा तो मनुष्य पुन्हा या मृत्यू लोकामध्ये जन्म घेणार नाही. तो निश्चितच भगवंतांच्या गोलोकाला शाश्वत धामाला जाईल. इथेच भगवंतांचा आणि आपल्यामधला फरक जाणायचा आपल्याला. मग जे आध्यात्मिक स्वरूप मी म्हटलं आणि भौतिक स्वरूप, भगवंत हे आध्यात्मिक आहेत, आपण भौतिक आहोत. भगवंत हे मायेचे नियंत्रक आहेत, आपण मायेच्या नियंत्रणाखाली आहोत. त्या काम क्रोध लोभ या मायेच्या नियंत्रणाखाली आपण आहोत, पण भगवंत त्याला नियंत्रित करता आहेत त्या मायेला. मग ती योगमाया ही भगवंतांची आहे आणि ती मोहमाया ही भगवंतांची आहे, आणि म्हणून ती तितकीच स्ट्रॉंग आहे हो. ती आपल्याला तितकीच पकडून ठेवते. म्हणून भगवंत सांगतायत बॉल इज इन युअर कोर्ट. या आध्यात्मिक जीवाला, मूळ आध्यात्मिक स्वभाव असलेल्या या अध्यात्म विसरलेल्या जीवाला अध्यात्माकडे वळायचंय का त्या भौतिक जगतामध्ये त्या मोह मायेमध्येच गुरफटून बसायचंय? आणि म्हणून आपला फरक, आपल्यातला आणि भगवंतांमधला हा फरक सांगितलेला आहे. मग कोण जाणू शकतं भगवंतांना? आपण जाणतोय ह्या सगळं अजन्मा, भगवंत अजन्मा आहेत आणि भगवंतांना कर्माचं आणि जन्माचं रहस्य मग कोण जाणू शकतो? मग भगवंत सांगतायत कोण जाणू शकतं? तर इतिहासात कृष्णाला जाणून घेण्यासाठी कोण सक्षम आहे आणि नाही. वीतराग भय क्रोधा मन्मया मामुपाश्रिताः बहवो ज्ञान तपसा पूता मद्भाव मागताः ये यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम् मम वर्तमानुवर्तन्ते मनुष्याः पार्थ सर्वशः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. आसक्ती, भय आणि क्रोध यातून मुक्त झालेले, पूर्णपणे माझ्यात स्थित झालेले, मतपरायण आणि माझ्या आश्रित असलेले गतकाळातील अनेक मनुष्य माझ्या ज्ञानामुळे शुद्ध झाले आहेत आणि त्या सर्वांना माझ्या दिव्य प्रेमाची प्राप्ती झाली आहे. जे ज्या भावाने मला शरण येतात त्याला अनुरूप असे फळ मी त्यांना देतो. हे पार्थ, सर्वजण माझ्या मार्गाचे सर्व प्रकारे अनुसरण करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ज्या शिशुपालाला आपण इथे बघतोय बघा, वीतराग भय क्रोधा मन्मया मामुपाश्रिताः. मग कशा प्रकारे? तर भय आणि क्रोध यातून मुक्त झालेले, पूर्णपणे माझ्यात स्थिर झालेले आणि माझ्या आश्रित असलेले गतकाळातील अनेक मनुष्य माझ्या ज्ञानामुळे शुद्ध झालेले आहेत आणि ते त्या सर्वांना माझ्या दिव्य प्रेमाची प्राप्ती झालेली आहे. जे भगवंतांमध्ये मतपरायण झालेले त्या ज्ञानाने. पण ह्या ज्या शिशुपालाला आपण बघतोय, ज्याने भगवंतांचा मत्सर केलेला आहे आणि म्हणून ये यथा माम प्रपत्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम्. मग भगवंत ज्या प्रकारे आपण भगवंतांना अप्रोच करतोय त्याप्रमाणे भगवंत रेसिप्रोकेट, त्याप्रमाणे भगवंत आपल्याला प्रतिसाद देतायत. ज्याप्रमाणे आपण भगवंतांना जसा भाव तसा देव, आपण भगवंतांना ज्या भावाने जाणतो आहोत भगवंत आपल्याला त्याच भावाने प्रतिसाद देतायत. आणि म्हणून ज्या शिशुपालाने भगवंतांचा मत्सर केला त्या शिशुपालाला सुद्धा भगवंतांनी त्याच्याशी शत्रुत्वच निभावलं. ज्या कंसाने आयुष्यभर कृष्ण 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 केलं पण मनात काय होता? द्वेष होता. ती द्वेषी भावना होती आणि म्हणून त्यालाही भगवंतांनी शत्रुत्वच निभावलं आणि म्हणून त्याचाही संहार केलेला आहे. परंतु या शत्रूंचा, या जनांचा संहार करणारे सुद्धा भगवंत असल्यामुळे त्यांना मोक्ष प्राप्ती झाली आहे. त्यांच्या कर्मामुळे किंवा त्यांच्या जे काही आहे गतकर्मामुळे, तर त्यांना भगवंतांच्या सुदर्शन चक्राने शिशुपालांना वध आलेला आहे, त्याला तिथे मोक्ष प्राप्ती झालेली आहे. हा क्षण जो आहे हा राजसूय यज्ञाच्या वेळेचा क्षण आहे. मग याच्या मागची कथा अशी आहे की शिशुपाल हे भगवंतांचे नातलग, भगवंतांच्या आत्याचा मुलगा आणि ज्यांना दोन हाताच्या ठिकाणी 4 हात होते. आणि त्या आत्याला जेव्हा त्याच्या जन्माच्या वेळी अशी आकाशवाणी झाली की ज्याची दृष्टी पडल्यानंतर हे 2 हात गळून पडतील त्याच्याकडूनच या शिशुपालाचा वध होणार आहे, तुझ्या मुलाचा. आणि जेव्हा त्यांच्या जे काही पहिल्या वर्षाच्या वाढदिवसाला आणि त्यावेळेला ज्या तिथल्या क्षणाला जेव्हा भगवंत तिथे समोर असतात आणि शिशुपालावर दृष्टी पडते तेव्हा शिशुपालाचे ते 2 हात गळून पडतात. तेव्हा आत्याला त्याचा प्रश्न पडतो की तू आता माझ्या मुलाचा वध करणार.
तेव्हा भगवंतांनी आपल्या आत्याला तशी ग्वाही दिली आणि वचन दिलं की त्याचे 100 अपराध माफ केले जातील, पण 101व्या अपराधाला मात्र क्षमा नसेल. अशा या शिशुपालाने राजसूय यज्ञाच्या वेळी जेव्हा भगवंतांना त्या महत् प्राप्तीचं म्हणजे महत्वाचं जे स्थान दिलं गेलं भगवंतांना, तेव्हा त्यांनी अपशब्द बोलायला सुरुवात केली. आणि ते अपशब्द इतक्या वाईट प्रकारचे होते की सगळे राजे धावून गेले शिशुपालावरती, परंतु भगवंतांनी सगळ्यांना शांत केलेलं आहे. आणि भगवंत म्हणाले सगळ्यांनी शांत राहा. आणि त्यानंतर 100 शब्दांचा उच्चार झाल्यानंतर जेव्हा 101वा अपशब्द जेव्हा त्यांच्या तोंडातून आला शिशुपालाच्या, त्याच क्षणी सुदर्शन चक्रांनी भगवंतांनी त्यांचं शिरच्छेद केलेला आहे. आणि त्या ठिकाणी हे यज्ञाच्या ठिकाणी झालं असल्यामुळे आपल्याला रक्ताचा एक थेंबही तिथे दिसणार नाही. अशा या शिशुपालाचा वध भगवंतांनी केलेला आहे. आणि त्याला मोक्ष प्राप्ती झालेली आहे, कारण भगवंतांच्या सुदर्शन चक्राने तो वध झाला. आणि म्हणून तांस तथैव भजाम्यहम्. अशा या शिशुपालाला मत्सरी भावनेमुळे अशा शत्रुत्वाच्याच भावनेला निभवावं लागलं आणि भगवंतांना रादर निभवावं लागलं. आणि असं हे मत्सरी की ज्या भगवंतांविषयी ज्याच्या मनामध्ये मत्सर होता, परंतु जे भगवंतांना जे वीत राग भय क्रोधा म्हणजे यापासून मतपरायण झालेले आहेत, ज्यांना भय आणि क्रोध यातून जे मुक्त झालेले आहेत, असे जे दिव्य भक्त आणि असे जे भक्त आहेत, त्यांच्याशी निश्चितच भगवंत हे त्यांच्या ज्ञानामुळे त्यांच्या ज्ञानामुळे तो मनुष्य भगवंतांच्या या ज्ञानामुळे मनुष्य शुद्ध झालेला आहे. आणि त्या सर्वांना भगवंतांच्या दिव्य प्रेमाची प्राप्ती झाली आहे. मग आपण बघतोय जे गोविंद आहे याला शांत रस म्हणतात, की ज्या गायींनी मग ज्या गायींवर भगवंतांनी अतोनात प्रेम केलं, त्या गायींनीही भगवंतांवर तितकंच प्रेम केलं, कारण त्यांच्या श्वासातून भगवंतांना मग तिथे भगवंतांच्या पायाशी बसून कशा प्रकारे ते भगवंतांवरचं प्रेम व्यक्त करतायत. त्याच भगवंतांनी जे गोविंद म्हटलंय त्यांनीही गायींवर अतोनात प्रेम केलं. ज्या बलरामांनी भगवंतांची सेवा केली त्या भगवंतांनी बलरामांची सुद्धा सेवा केलेली. म्हणून जे ज्या भावाने मला शरण येतात त्याला अनुरूप असे फळ मी देतो. हे पार्था सर्वजण माझ्या मार्गाचे सर्व प्रकारे अनुसरण करतात. असे जे अनुसरण करणाऱ्या व्यक्ती आहेत त्यांना निश्चितच दिव्य शुद्ध अशी प्राप्ती होते, दिव्य प्रेमाची प्राप्ती होते भगवंतांच्या. मग आता हे सगळं भगवंत सांगतायत. आणि जे सकाम कर्मात अडकलंय, कालही आपण बघितलं की जे सकाम कर्मात अडकले त्यांनाही भगवंतांनी नाकारलेलं नाहीये. मग ज्यांनी विद्वानांकडून हे जाणलं की मग त्या विद्वानांना भगवंतांनी सांगितलंय की यांना जर त्या निष्काम कर्माविषयी जाण करून दिली तर ते सुद्धा पायरी पायरीने भगवंतांच्या भक्तीमध्ये स्वतःला मार्गस्थ करू शकतील. आणि म्हणूनच ज्यांना असं क्विक सगळं हवंय, या मनुष्याला जगामध्ये या भौतिक जगामध्ये सगळं असं पटापट पटापट की मी हे केल्यानंतर मला याची प्राप्ती झाली पाहिजे, मी हा यज्ञ करतोय, मी हे रुद्र करतो आहे, मी यासाठी मग मी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी मला धन हवंय म्हणून मी लक्ष्मी मातेची पूजा करतोय, मग मी वरुण राजाला पूजा करतोय कारण मला पावसाची प्राप्ती हवी आहे, ज्या शेतकरी पावसाची प्राप्ती करतो. या सगळ्यांना मग जे सकाम कर्मामध्ये अडकलेले आहेत, मग इथे कुठेतरी हा नाजूक विषय आहे. ज्या नाजूक विषयाबद्दल आपण बोलू की मग हे जाणून घ्या. कुठल्याही प्रकारचं तिथे कुठल्याही प्रकारची तिथे टीका केलेली नाहीये. तर जाणण्याचा उद्देश हा आहे, भगवंत सांगतायत जे सकाम कर्मामध्ये अडकलेले आहेत ते देवी देवतांची पूजा करतायत, कारण ते जे फळ हवंय ते फळ इतकं क्विकली हवंय, परंतु भगवंतच ते फळ देणार आहेत. जे योग्य आहे ते मिळेल, जे पाहिजे आहे ते मागू नका. जे योग्य आहे मग भगवंत निश्चितच त्या गोष्टीला देतील. मग जे धनप्राप्ती हवी आहे, परंतु तिथे कृष्ण भावना गरजेची आहे, ती निष्ठा ती श्रद्धा ही ठाम असणं गरजेचं आहे. आणि म्हणून भगवंत सांगतायत की या जगामध्ये हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण 4.12 मनुष्य या जगात सकाम कर्मामध्ये सिद्धीची इच्छा करतात आणि म्हणून ते देवतांची आराधना करतात. अर्थात मनुष्यांना या जगात सकाम कर्मापासून त्वरित फलप्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कारण भौतिक जगतामध्ये मनुष्य आहे आणि म्हणून हे जे देवी देवता, प्रभुपादांनी त्यांना डेमिगॉड्स म्हटलेलं आहे, त्या देवी देवतांची पूजा करणं म्हणजे कुठेतरी पटापट ते फळ मला हवंय, म्हणजे त्या सकाम कर्मामध्ये जी व्यक्ती अडकलेली असते ती पटकन फळ मिळण्यासाठी या फक्त देवी देवतांचीच पूजा करते. पण ज्या देवी देवता या भगवंतांशीच एक
भगवंतांच्या किती निकट आहेत. आणि म्हणून मग ज्यांची पूजा, ज्या विष्णूंना यज्ञ, ज्या तिसऱ्या अध्यायामध्ये काल आपण कळलं की ज्या विष्णूंना यज्ञ प्राप्त केला, जेव्हा विष्णूंना तो यज्ञ प्राप्त केला, यज्ञ अर्पण केला जातो, तेव्हा त्याचं फळ हे विष्णूंपासूनच मिळणार आहे. कारण हे सगळे ऍडमिनिस्ट्रेटर्स आहेत भगवंतांचे. आणि म्हणून ज्या महाविष्णूचं तत्व आपण जाणतो, हे विष्णूंचेच सर्व देवी देवता हे त्यांच्या अध्यक्षतेखाली, जसं आपण म्हणतो की शाळेमध्ये प्रिन्सिपल कसे असतात आणि मग सर्व ऍडमिनिस्ट्रेटर्स कसे असतात, जे आपल्या गरजा भागवतायत, या भौतिक जगताच्या सर्व गरजा भागवतायत, हे भगवंतांच्याच आदेशानुसार. आणि म्हणून तो यज्ञ विष्णूंना अर्पण केला पाहिजे. आणि म्हणून भगवंत म्हणतायत की सकाम पद्धतीने, ते निष्काम पद्धतीने, ते जर कृष्ण भावनेने केलं तर निश्चितच त्या देवी देवतांवरची श्रद्धा सुद्धा दृढ होईल. मग ती देवी देवतांची पूजा करणं निश्चितच योग्य आहे, पण ती निष्ठा ही फक्त सकाम कर्मात नको, ती निष्काम पद्धतीने केली गेली पाहिजे, ती दृढ श्रद्धा निर्माण झाली पाहिजे. म्हणून तो यज्ञ जे आहे, जे काही अर्पण करायचे ते विष्णूंना, ते भगवंतांना अर्पण केलं पाहिजे, हे जाणण्याचा प्रयत्न करा. आणि म्हणूनच भगवंतांनी जे जे भगवंतांना डायरेक्ट असे शरण जात नाहीयेत, भगवंतांनी खूप सुलभ पद्धतीने, की मग भगवंतांनी त्यांची गुणकर्मानुसार विभागणी केलेली आहे. आणि ते सर्वजण भगवंतांना शरण जाऊ शकतात, आपल्या कर्मांनी सुद्धा जाऊ शकतात. त्यासाठी प्रत्येकालाच ब्राह्मण, प्रत्येकालाच खूप ज्ञान घेण्याची गरज नाहीये. जो तो आपलं कर्म करून निश्चित भगवंतांना प्राप्त करू शकतो, त्या भगवत धामाची सुद्धा प्राप्ती करू शकतो. कारण भगवंतांनी निर्माण काय केलंय, चातुर्वर्ण्यं मया सृष्टं गुणकर्म विभागशः तस्य कर्तारमपि मां विद्य कर्तारमप्ययम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. भौतिक प्रकृतीचे 3 गुण आणि त्यांना अनुरूप अशा कर्माला अनुसरून मी मानवी समाजाचे 4 विभाग निर्माण केले आहेत. आणि ते तू जाणले पाहिजे की जरी मी या व्यवस्थेचा कर्ता असलो तरीही मी अव्यवी असल्यामुळे अकर्ताच आहे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि म्हणून हे जे भौतिक प्रकृतीचे 3 गुण आहेत, सत्व, रज आणि तम, यांना अनुरूप अशा कर्माला, म्हणजे सात्विकतेमध्ये आहे आपल्याला ब्राह्मण, क्षत्रिय, क्षुद्र, वैश्य आणि क्षुद्र, की ज्या गुणकर्मानुसार, मग ज्या सात्विकतेमध्ये ब्राह्मण जो ज्ञान घेतो आहे, रजोगुण आहे, तमोगुण आहे, मग जे कर्म केलं जातं, मग क्षत्रिय काय करतोय, राज्य करतोय, कुठेतरी युद्ध करतो आहे. त्यानंतर वैश्य काय करतो, व्यापार करतो आहे. क्षुद्र काम करतो आहे, ज्या ज्या कर्मामध्ये, जे सेवेचं कर्म करतो आहे. म्हणून कुणालाही कमी लेखलेलं नाहीये भगवंतांनी, परंतु या त्रिगुणांनुसार ती विभागणी केलेली आहे. आणि प्रत्येक जण हे आपलं कर्म करून, ब्राह्मण आपल्या ज्ञानाने, क्षत्रिय आपलं युद्ध भगवंतांना अर्पण करून, वैश्य व्यापार करून जे धन आहे, जे काही मिळतं आहे ते भगवंतांना अर्पण करून, आणि क्षुद्र देखील आपलं कर्म भगवंतांना अर्पण करून भगवंतांच्या धामाला प्राप्त करू शकतात. आणि म्हणून हे गुणकर्मानुसार भगवंतांनी हे चतुर्वर्ण प्रस्थापित केलेले आहेत, स्थापिलेले आहेत. आणि म्हणूनच भगवंत जरी या व्यवस्थेचा, मग ज्या कर्माला आपण जाणलं की सगळ्याची निर्मिती केली आहे, पण त्यापासून अलिप्त आहे, कुठल्याही गोष्टीत अडकलेले नाहीयेत भगवंत. जसं कमळावरचं ते पाणी असतं ना, त्या कमळाच्या पानाला त्या पाण्याचा स्पर्श देखील होत नाही, तशाप्रमाणे भगवंत त्यापासून अव्यक्त आहे आणि ते अकर्ताच आहेत. भगवंत अव्ययी असल्यामुळे त्यांच्यावर या भौतिक जगताचा कुठलाही प्रभाव नाही. आणि म्हणून आपण जाणतो आहोत, नमाम कर्माणि लिंपंती नमे कर्मफले स्पृहा इति माम योभिजानाति कर्मभिर्न सबध्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कोणत्याही कर्माने मी बद्ध होत नाही, तसेच मला कर्मफलाची आकांक्षाही नाही. जो माझ्याबद्दलचे सत्य जाणतो तो सुद्धा कर्मफलाने बद्ध होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सगळं कर्म भगवंतांनी काय कर्म नाही केलंय बघा. भगवंतांनी सुदामाची सेवा केली आहे, असुरांचा वध केलेला आहे, 9 लक्ष अशा गायींना भगवंतांनी, नंदाच्या गायीचं गुराखी बनलेले आहेत, त्यांचं रक्षण केलेलं आहे आणि अर्जुनाच्या रथाचं सारथ्य केलेलं आहे. परंतु कशातही अडकले नाहीयेत भगवंत. कुठल्याही कर्मफळांची भगवंतांना आशा नाहीये, आकांक्षा नाहीये. आणि म्हणूनच त्या कर्मफलांनी, म्हणून त्या कर्माने भगवंत, कुठल्याच कर्माने भगवंत बद्ध होत नाहीये. आणि म्हणून जेव्हा मनुष्य हे जाणेल, प्रत्यक्ष भगवंत आपल्या उदाहरणाने हे सांगतायत, ते कुठल्याही कर्माने, कारण ते निष्काम पद्धतीने केलं जाणारं कर्म आहे,
जो मनुष्य हे जाणतोय की भगवंत ज्या कर्माने बद्ध होत नाहीयेत, मग जो मनुष्य अशा प्रकारे कर्म जेव्हा करतो तेव्हा तोही त्या कर्मफलांनी बद्ध होत नाही. जेव्हा तो या जन्माचं आणि कर्माचं रहस्य जाणतो, तो सुद्धा या कर्मफलांनी बद्ध होत नाही. तो सुद्धा जेव्हा भगवंतांप्रमाणे भगवंतांच्या स्वभावाची प्राप्ती करून निष्काम पद्धतीने कर्म करेल, तेव्हा निश्चितच तो भगवंतांच्या स्वभावाची, भगवंतांच्या धामाच्या प्राप्तीला पात्र असेल आणि निश्चितच त्या भगवंतांच्या दिव्य अशा प्रेमाची तो प्राप्ती करेल. आणि म्हणून या कर्माला जाणायचंय. हे जे कर्म भगवंतांनी सांगितलं की भगवंत कुठल्याही कर्माने बद्ध होत नाही, म्हणून मनुष्याने कशा प्रकारे फरक जाणायचाय की मग ते सकाम कर्म, ते अकर्म की ते विकर्म असावं. आणि म्हणून या कर्माची गुंतागुंत, जर ते कर्म योग्य पद्धतीने जाणलं नाही तर त्या कर्मफळाच्या बंधनातही अडकलं जातं आणि मग पुन्हा त्या 84 लक्ष योनीतून आणि त्या मृत्यू लोकामधूनच जन्म प्राप्त होतो. मग असे अनेक जन्म घ्यायला म्हणतात. प्रभुपाद स्वतः सांगतात की मग तो मनुष्याचा दुर्मिळ जन्म मिळाला तरीही तुम्हाला संधी मिळाली हो. आणि मग संधी मिळाली तिथे कुठेतरी पुण्यकर्म करून तुम्ही निश्चितच या भगवत धामाच्या प्राप्तीला निदान सुरुवात, कुठेतरी त्या आध्यात्मिक प्रवासाची सुरुवात करू शकता. मग अनेक जन्म, शतजन्म घ्यायला लागतील, परंतु निदान कुठेतरी सुरुवात झालेली आहे कर्माला. आणि म्हणून ही कर्माची गुंतागुंत, याबद्दलच्या कथा आहे, ती कथा मी उद्यासाठी ठेवेन तुम्हाला, कारण ती आपल्याला रिव्हिजन करताना सुद्धा सांगता येईल. कर्मणो यपि बोधव्यम बोधव्यम च विकर्मणः अकर्मणश्च बोधव्यम गहना कर्मणो गतिः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. कर्माच्या गुंतागुंती समजणे अत्यंत कठीण आहे. म्हणून मनुष्याने कर्म, विकर्म आणि अकर्म म्हणजे काय हे योग्य रीतीने जाणले पाहिजे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणून या कर्माला योग्य पद्धतीने जाणलं पाहिजे. हरे कृष्ण. वाचू माताजी? नाही, 1 मिनिट माताजी. हा. क्षमा असावी. तर या कर्माला जाणताना मग त्या सकाम कर्माला विकर्म काय आहे आणि अकर्म काय आहे यातला फरक तुम्हाला समोर दिसतोय बघा. मग त्या चित्रातनं पण आपण जाणू शकतो आणि जे लिहिलंय ते माताजी आता वाचतील. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. विकर्मी वेदांचे पालन करत नाहीत, खालच्या प्रजातीमध्ये पतन होण्याचा धोका. साधू संतांना हे अमान्य आहे. मानव जीवनाचा मूळ उद्देशाचा पराभव होतो. कर्मी वेदांचे पालन करतात, धार्मिक स्वर्ग प्राप्त करतात, देवांचे शरीर अखेरीस मृत्यू लोकाकडे परत. अकर्मी कृष्णाच्या भक्ती सेवेच्या व्यासपीठावर आले आहेत. फलदायी क्रिया म्हणजे पुनर्जन्म हे जाणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इथे थोडीशी कुठेतरी जरा वाक्यांची हे झालीये. मुख्य म्हणजे स्वर्ग प्राप्त करतात म्हणजे जे कर्मी आहे. मग मधल्या यांना आपण पहिल्यांदा जाण्याचा प्रयत्न करूया. कर्म. मग कर्म म्हणजे काय? तुमचे क्रियाकलाप. कर्मी व्यक्ती म्हणजे जी सकाम कर्मात अडकली आहे, त्या फळांची अपेक्षा आहे. मग पुण्य केलं जात आहे, यज्ञ याग केले जात आहेत, पण मला त्याच्यापासून फळ हवं. तिथे कृष्ण मिसिंग आहे, तिथे ती कृष्ण भावना मिसिंग आहे. कारण जी फळं आहेत ती मला हवी आहेत. मी हे करतो आहे तर मला त्याची फळं हवी. मग ते सकाम कर्म. पुण्यकर्म केलं जात आहे, आपल्या इंद्रियांना कुठेतरी नियंत्रित करण्याचा प्रयत्न केला जातोय, गोष्टींचा त्याग केला जातोय, परंतु तिथे कुठेतरी ती भावना मिसिंग आहे. आणि म्हणून मग ते वेदांचं पालन करतात आणि भगवंतांच्या धामाला पण त्या स्वर्ग प्राप्ती करतात. त्या पुण्यकर्मामुळे काय होतं? स्वर्ग प्राप्ती होते, पण पुन्हा ते पुण्य क्षीण झाल्यावर मृत्यू लोकांमध्ये परत येतात. कारण तिथे कुठेतरी मृत्यू, पाप पुण्याचं मोजमाप आहे हो. मग स्वर्गामध्ये सुख उपभोगल्यानंतर पुन्हा ते पुण्य जेव्हा क्षीण होईल तेव्हा मृत्यू लोकांमध्येच पुन्हा परतून जन्माला यायला लागतं. आणि मग विकर्मी म्हणजे काय? नो पार्किंग मध्येच गाडी पार्क करायची, नो हॉर्न लिहिले तिथेच हॉर्न वाजवायचा. हो, समोर हॉस्पिटल आहे, शाळा आहे, तिथेच हॉर्न वाजवायचा. विकर्म. नियमांच्या विरुद्ध जाऊन केलेलं कर्म. वेदांचं तर पालन केलंच जात नाही. जो मांसाहार केला जातोय बघा, की जे रेग्युलेटरी प्रिन्सिपल सांगतात इस्कॉनचे की मांसाहार करू नये, कारण त्याच्या मागची भावना आहे.
कारण कुठेतरी ती छद्मी भावना आहे, कुठेतरी मत्सरी भावना आहे की मला माझं पोट भरायचंय म्हणून मी इतर जीवाला खातोय का. खूप ऑप्शन्स आहेत तो खायला. म्हणून भगवंतांनी सांगितलं की जे शाकाहारी खातायत ते सुद्धा भगवंतांना जेव्हा कृतज्ञता म्हणून अर्पण करून खातात तेव्हा ते योग्य आहे. ते नैवेद्य ग्रहण करतात, नाही तर ते पापच ग्रहण करतात. परंतु मांसाहार करणारा तर निश्चितच कुठेतरी त्या भावनेलाच दुखावतोय आणि म्हणूनच विकर्म आहे. मानव जातीच्या मूळ उद्देशाचाच इथे कुठेतरी पराभव केला जातोय आणि हे साधू संतांना अमान्य आहे. ज्या वेदांमध्ये लिहिलेलं नाहीये, ज्या शास्त्रांमध्ये लिहिलेलं नाहीये, त्याच्या विरुद्ध जाऊन कुठेतरी मी म्हणेन तीच पूर्व दिशा, मी करेन तेच योग्य कर्म, असा जो व्यक्ती जाणतोय तो विकर्म. आणि मग अकर्म, जे निष्काम पद्धतीने कर्म करतायत, ज्यांना त्या कर्म बंधनात, ज्यांनी भगवंतांचा जन्म कर्म जाणलेलं आहे, जे भगवंतांच्या स्वभावाचे बनू पाहतायत आणि ज्या आध्यात्मिक प्रवासामध्ये स्वतःला त्या अकर्माकडे, त्या निष्काम कर्माकडे, की त्या फळाची अपेक्षा न ठेवता ते कर्म केलं जातं. ज्या प्रभुपादांचं उदाहरण, मग ज्या हिप्पींना जाऊन त्यांनी ज्ञान दिलं, त्यांना हरे कृष्णाचा महामंत्र दिला, त्यांच्याकडून वधवून घेतला आणि कुठेतरी त्यांचं परिवर्तन केलं. त्याच्यात त्यांना काही मिळणार नव्हतं, परंतु त्या मानव जातीचं कल्याण करण्यासाठी आणि ती कृष्ण भावना प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण करण्याचं एक उद्दिष्ट त्यांचं होतं. कारण त्यांच्या गुरूंनी दिलेला तो आदेश होता आणि त्या आदेशाचं ते योग्य प्रकारे पालन करत होते. ते निष्काम पद्धतीने ते कर्म करत होते. अशा या नारद मुनींचं हे चित्र दिसतंय आपल्याला, ज्यांनी अकर्मी, मग तिन्ही लोकांमध्ये नारद मुनींना कुठेच बंदी नाहीये. आणि जे नारायण करून मग ज्या मृगारी ऋषींना सुद्धा ज्यांनी ज्ञान दिलं, भगवंतांचं ज्ञान देऊन, त्यागाचं ज्ञान देऊन, तशा प्रकारे त्यांनी मृगारी ऋषी झाला, ज्या माल्याचा वाल्मिकी झाला, ज्या ध्रुव बाळाला सुद्धा ज्यांनी ज्ञान दिलं आणि मंत्र दिला, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, त्यांना भगवंत निश्चितच दिसले. असे हे अकर्मी नारद. आणि म्हणूनच जे निष्काम पद्धतीने कर्म करतात, हे सगळं जाणता येईल कधी, तर भगवंतांनी सांगितलं हे ज्ञान जेव्हा गुरु, साधू आणि शास्त्र याला पडताळून जेव्हा हे कर्म केलं जाईल, हे कर्माचं जो मूळ जाणायचं असेल, ते सकाम नसून निष्काम पद्धतीने करायचं असेल, तर ते ज्ञान घेऊन, ते ज्ञान नुसतं घ्यायचं नाही, ते आचरणात आणण्याची गरज आहे. आणि म्हणून भगवंत सांगतायत, तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानीनस्तत्वदर्शिनः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. आध्यात्मिक गुरूंकडे जाऊन तत्व जाणण्याचा प्रयत्न कर. नम्रपणे त्यांना प्रश्न विचार आणि त्यांची सेवा कर. आत्मसाक्षात्कारी व्यक्ती तुला ज्ञान प्रदान करू शकतात, कारण त्यांनी तत्व जाणलेले असते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्ञानीनस्तत्वदर्शिनः, त्यांना दृष्टांत आलेला असतो. गुरु, साधू आणि शास्त्र, त्या गुरूंचं, जे आध्यात्मिक गुरु, जे 360 अंशातून विचार करून सांगू शकतात, ज्यांनी ते शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक दृष्ट्या जेव्हा ते ज्ञान दिलं जातं, तेव्हा ते पूर्णपणे शास्त्रांना, वेदांना अनुसरून, कारण त्याच्यातनं जी प्रेरणा घेऊन आणि जी काही नमूद केलेलं आहे त्याच उपदेशांवर चालून, मग आपल्या शास्त्रामध्ये खरोखर काय लिहून ठेवलंय, ज्या भागवतामध्ये आपण त्याचा अजून सखोल पद्धतीने अभ्यास करतो, ज्या व्यास मुनींनी हे लिहिलेलं आहे, मग श्री भगवद्गीता आणि म्हणजे महाभारतासारखं पूर्ण असं काव्य लिहिलं, ज्याचा भाग ही भगवद्गीता आहे. आणि जे भागवतम, मग कुठेतरी त्यांचं पूर्ण समाधान झालेलं नव्हतं, तेव्हा नारद मुनींनी त्यांना सांगितलं, व्यास मुनींनी भागवत कधी लिहिलं, जेव्हा त्यांनी कृष्णाला पूर्णपणे, अजूनही माझं समाधान होत नाही, मी भगवंतांना पूर्णपणे व्यक्त करू शकत नाहीये. आणि माझ्या भागवतामध्ये प्रत्येक श्लोकातून ज्या भगवंतांविषयी आपण जाणतो, ज्या 12 स्कंदातून, मग ज्या प्रत्येक श्लोकामध्ये आपल्याला त्या ज्ञानाचा तर महिमा, मग ज्या ऋषींचे 6 प्रश्न आणि त्यांची उत्तरं, आणि भगवंतांविषयी जे काही ज्ञान आपल्याला त्याच्यातनं गेले, जी भगवंतांची स्तुती त्याच्यामध्ये आहे, हे सगळं ज्ञान आपल्याला त्या मार्फत मिळतं. असे हे आपले उपनिषद, आपले जे, जसं मी म्हटलं की आपल्याला पुढे जाऊन भक्ती रसामृत सिंधू, त्यानंतर जे नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शन आणि नेक्टर ऑफ डिव्होशन, उपदेशामृत, ज्याच्यामध्ये मग भक्तीविषयी सांगितलेलं आहे की भक्ती म्हणजे काय आहे आणि भक्ताने भक्ती करणं. मग त्याच्यामध्ये पण 3 पातळ्या आहेत, एक उत्तम अधिकारी, मध्यम अधिकारी आणि कनिष्ठ अधिकारी, या सुद्धा सगळ्या कॅटेगरीज आहेत. कशा प्रकारे, मग हे सगळं ज्ञान आहे, हे सगळं सखोल ज्ञान आहे.
याविषयी कसं जाणता येईल? तर त्या गुरूंकडून जाणता येईल. म्हणून गुरूंना जाऊन विचारा आणि त्यांच्याकडून ते मार्गदर्शन घ्या. कारण त्यांना जो झालेला दृष्टांत असतो, त्यांना जे तत्व त्यांनी जे जाणलेलं असतं, ते तुमच्यापर्यंत निश्चितच पोहोचवू शकतात. हे प्रत्यक्ष भगवंत आपल्या उदाहरणाने सांगतायत, ज्यांनी सांदीपनी ऋषींच्या आश्रमात बालकावस्थेमध्ये ज्ञान संपादन केलेलं आहे. अशा प्रकारे इति चतुर्थोध्याय समाप्तः, असं हे ज्ञानाविषयी अतींद्रिय ज्ञान ज्या भगवंतांना आपण जाणायचा प्रयत्न करतोय, मग ज्या दुसऱ्या अध्यायापासून आपण त्या टप्प्यांना सुरुवात केली, पण प्रत्यक्ष भगवंत सांगतायत ही भगवद्गीता ही का विशिष्ट, का वैशिष्ट्य याचं, हे सगळ्या ग्रंथांमध्ये भगवद्गीतेचं वैशिष्ट्य हेच आहे. कारण भागवतामध्ये कृष्णाविषयी सांगितलंय, पण हे जे भगवद्गीतेचं ज्ञान प्रत्यक्ष भगवंत आपल्याला देत आहे, त्यांच्या मुखकमलातून आलेलं जसंच्या तसं ज्ञान आपल्यापर्यंत आहे. मग खूप खूप प्रॅक्टिकल आणि प्रात्यक्षिक ज्ञान भगवंतांनी दिलंय. जसे कर्माची गुंतागुंत, उद्या मी त्याची कथा निश्चितच तुम्हाला सांगेन. अशा या कर्माविषयी आपण अजून जाणतो आहोत. अजून 1-2 अध्याय आपल्याला कर्मयोगाचे जाणायचे आहेत. अशा या कर्माविषयी पुढे जातानाच इथे आपण आता 4थ्या अध्यायावर थांबतो आहोत. बरोबर 4:30ला माझा प्रयत्न असतो की अध्याय आपला संपतोय. बरेच अध्याय छोटे आहेत. मी शेअरिंग स्टॉप करते. धन्यवाद मेधा माताजी, धन्यवाद सुकन्या माताजी. खूप सुंदर सेवा देताय अनुवाद वाचनाची. हरे कृष्ण. मी रेकॉर्ड